सगळ्यांक खबरूच आहा, गुढीपाडवा उत्सव समिती ह्या वर्सा 18व्या वर्सान पदार्पण करता आणि 19 तारीख गुढीपाडव्याचो उत्सव सकाळी मंगल फेरी सकाळी 5 वाजता एकत्रीकरण जातले सकाळी 5 वाजता आणि 5:15 वाजता मंगल फेरीक प्रारंभ जातलो. मंगल फेरी शांतादुर्गा हायस्कुला कडसून जी सुरू जातली ती चवाटा मार्गे ग्रावंडा कडेन शिवाजी महाराजाच्या पुतळ्या कडेन हार घालून परत अशी मठा कडसून शांतादुर्गा हायस्कुला कडेन येतली. त्याच्यानंतर 6:54 आमचे ध्वजारोहण जातले, रितसर पुजा विधी जातल्यो आणि आमचे प्रमुख वक्ते येतले देवगडच्यान रणजीत रमेश हिरलेकर, इतिहास संशोधक व मराठी वाङ्मय अभ्यासक यांचे व्याख्यान जातले. तेन्ना दिवचलकरांक एक विनंती आसा, मोठ्या संख्येन संस्कृतीप्रेमी दिवचलकरांनी ह्या सगळ्या कार्यक्रमाचो आस्वाद घेवचो. त्याच बरोबर सांजचो 5 वाजता शिवाजी हाचेर शांतादुर्गा हायस्कूल पटांगणात सांस्कृतीक कार्यक्रम जातलो, त्याचोय लाभ सगळ्यांनी घेवचो आणि मोठ्या प्रमाणात इतकी वर्सां जसो करीत आयला त्याच्या पेक्षा मोठ्या उत्साहान मोठ्या संख्येन दिवचलकारांनी सहभागी जावन हो गुढीपाडवा उत्सव मोठ्या उमेदीन करचो अशें आवाहन करता दिवचल. सार्वजनिक गुढीपाडव्याचे अध्यक्ष श्री मंदार गावडे, सचिव आमचे कृष्ण गोंड आणि कोषाध्यक्ष रमाकांत शेट्टी आणि बाबलो ताटे हे कमिटीचे सदस्य मुख्य सदस्य आणि सगळ्या दिवचलकारांक आम्ही आवाहन करता की ज्या प्रमाणे आम्ही वर्षानुवर्ष गुढीपाडव्याचो उत्सव साजरो केल्लो आसता तेन्ना सगळ्यांनी सहभाग जावन आमची शोभा जी गुढीपाडव्याची ती वाडोवची ही नम्र विनंती सगळ्यांक.